बोलायला. हो थँक्यू. गुड मॉर्निंग मित्रांनो. 8 वाजलेले आहेत आणि गाडीचा दुसरा दिवस वडोदरामध्ये. परीक्षिताच्या बहिणीकडे काल स्टे केला होता. तिकडनं सकाळी निघालेला आहोत आता. लेट्स गो. झालेला आहे. टाईम पण भरपूर गेला. 11:30 झालेला आहे. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं स्वागत.
चिकन खाने को मिलेगा, ऐसा सोच के हम लोग इधर आए हैं। देखते हैं। चिकन रस्सा आणि भाकरी असं सुंदर जेवण करून 1 तास आराम करून परत पुढच्या राईडला सुरुवात. इकडे श्री समर्थ स्टोर नंतर कसं होते झोपच होती गाडीवर. तसं तुला तर बरं वाटलं. अजून जवळपास 80 किलोमीटर भुज आहे. हे आहे भुज एअरफोर्स स्टेशन.